महाराष्ट्रातील विधान परिषदेच्या 17 जागांसाठी अर्ज माघारीची मुदत आज संपलेली आहे। त्यानंतर विधान परिषद निवडणुकीचं चित्र स्पष्ट झालंय। राज्यातील 17 पैकी 5 जागा बिनविरोध झालेल्या आहेत। यात राष्ट्रवादीच्या वाटेच्या दोन्ही म्हणजे कोकण आणि पुण्याचे उमेदवार बिनविरोध झालेत, तर शिवसेनेची ठाणे आणि यवतमाळची जागा बिनविरोध झाली आहे। भाजपाचे चंद्रपूर गडचिरोली जागा बिनविरोध झाली आहे। कुठून कोण बिनविरोध विजयी झालेला आहे पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून। महायुतीच्या 5 जागा बिनविरोध। ठाण्यात पालघरमध्ये रवींद्र फाटक शिवसेना यांची बिनविरोध निवड झाली आहे। अनिकेत तटकर यांची बिनविरोध निवड झाली। पुण्यात विक्रम काकडे राष्ट्रवादीचे यांची बिनविरोध निवड झालेली आहे। यवतमाळमध्ये दुष्यंत चतुर्वेदी शिवसेनेची बिनविरोध निवड झाली, तर अरुण लखानी भाजपचे चंद्रपूर गडचिरोलीचे उमेदवार त्यांची सुद्धा बिनविरोध निवड झालेली आहे।